नमस्कार. फक्त 1 कप मैद्यापासून हलवाई स्टाईल संपेपर्यंत कुरकुरीत राहतील अशा 1 किलो जिलेब्या मी इथं बनवलेल्या होत्या. जिलेबी अतिशय सुंदर झालेली होती. एकदम परफेक्ट अशी ही जिलेबीची रेसिपी आहे. कुरकुरीत राहण्यासाठी हलवाई याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालतात. तो मी तुम्हाला इथं दाखवलेला आहे. जिलेबी असा गोडाचा पदार्थ आहे जो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. सणावाराचे दिवस आता जवळ आलेले आहेत. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. तर त्या दिवशी तुम्ही ही रेसिपी करू शकता. एकदम मस्त अशी जिलेबी झालेली आहे आणि कुरकुरीत. तर एका तर अशी ही कुरकुरीत जिलेबी कशी करायची ते बघूया. तर इथं मी 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आणि याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा आंबट दही घालायचं. तर आंबट दही घालण्याचाच प्रयत्न करा. नंतर मग 1 टीस्पून म्हणजे आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तेवढं आपल्याला बेसन आणि तेवढंच म्हणजे 1 टीस्पून आपल्याला तूप घालायचं आहे. तुपामुळे ह्या जिलेब्यांची चव आहे ती खूप चांगली येते. आता हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग ह्याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. तर इथं मी ज्या कपाने मैदा घेतला आहे त्याच कपाने मी इथं कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाणी म्हणजे जेवढं आपल्या हाताच्या बोटाला सहन होईल इतपत कोमट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. कोमट पाण्यामुळे काय होतं की हे जिलेबीचं जे बॅटर आहे ना ते फर्मेंट होण्यास खूप मदत होते. तर थोडं पाणी घालून हे बॅटर आहे ते मस्त असं एकत्र करून घ्यायचं आणि आपल्याला ना जास्त पातळ ना जास्त जाड असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर मला बरोबर पाऊण कप पाणी इथं लागलेलं आहे आणि छान असं इथं बॅटर तयार झालेलं आहे. तर जिलेबी बाहेरून विकत आणायला तशी महाग पडते. तर घरगुती पद्धतीने तुम्ही अशी केली तर एकदम कमी खर्चामध्ये आपण भरपूर अशा घरगुती शुद्ध जिलेब्या खाऊ शकतो. परफेक्ट बॅटर इथं झालेलं आहे. आता हे फर्मेंट करायला ठेवून द्यायचं एखाद्या उबदार ठिकाणी. तुम्ही हवं तर लोकरीच्या कपड्यामध्ये हे गुंडाळून ठेवू शकता. ह्याला फर्मेंट व्हायला थोडा वेळ लागतो. 12 तास 14 तास 16 तास जसं हवामान आहे तसं याला वेळ लागतो. मला याला फर्मेंट व्हायला जवळजवळ 14 तास लागलेले होते. तर आता हे झाकून फर्मेंट होण्यासाठी आपण ठेवून देऊया. तर जेव्हा फर्मेंट होईल बॅटर त्याच्यानंतर आपण आता याचा पाक करायला घेऊया. तर इथं मी 1.25 कप इथं साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला एकतारी नाही तर फक्त चिपचिपीत म्हणजे तेलासारखा चिपचिपीत होईल एवढाच पाक करून घ्यायचा आहे. एकतारी पाक झाला तर तो घट्ट होईल. तसा जिलेबीला पाक चालत नाही. तर थोडासा असा तेलासारखा चिपचिपीत होणारा पाक इथं करायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथं तुम्ही केशर किंवा वेलची पूड इथं पाकामध्ये घालू शकता. परफेक्ट पाक इथं झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. एक 14 तासानंतर बघू शकता बॅटर आपलं इथं फर्मेंट झालेलं. फर्मेंट होतं म्हणजे काय होतं ते त्याच्यावरती असे हे बबल येतात. असं फर्मेंट झालेलंच बॅटर आपल्याला जिलेबी करण्यासाठी घ्यायचं आहे. फर्मेंट झाल्यानंतरच जिलेब्या करा तरच तुमच्या जिलेब्या ह्या चवीला चांगल्या होतील आणि परफेक्ट होतील. फर्मेंट झाल्यानंतर हे बॅटर थोडं सैल होतं म्हणून याच्यामध्ये मैदा घालायचा असतो. तर मला इथं 2 टेबलस्पून एवढा मैदा लागला. तुम्हाला याच्यापेक्षा थोडासा कमी जास्त लागू शकतो. जेवढं तुमचं पातळ होईल बॅटर त्यानुसार इथं मैद्याची क्वांटिटी अवलंबून आहे. पण आता हे जे आपण बॅटर करणार आहोत ते जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर मी हे मैदा घातल्यानंतर हे छान असं पेटून घेतलं आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. एकदम रिबन कन्सिस्टन्सी असते ना तशी ह्या बॅटरची आली पाहिजे. परफेक्ट असं आपलं इथं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही येलो घालू शकता. त्याची क्वांटिटीसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे. जिलेब्या करायला तशा एकदम सोप्या आहेत. तर ही एकदम ट्रॅडिशनल रेसिपी आहे. म्हणजे एकदम फर्मेंट करून पीठ करतो म्हणून थोडंसं याला वेळ लागतो. इन्स्टंट जिलेबीची पण रेसिपी आहे पण त्याच्यापेक्षा ह्या जिलेब्यांची चव खूपच चांगली येते. आता तळण्यासाठी मी इथं तूप घेतलेलं आहे. माझं एक घरगुती तूप आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता. आता तूप गरम करून घ्यायचं आणि आता जे आपलं जिलेबीचं बॅटर आहे तर त्याच्यामध्ये मी हा जो हलवाई घालतात तो सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे हा इनो आहे. हा रेग्युलर इनो मी 1/2 टीस्पून एवढा मी इथं वापरलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही ग्रीन कलरचं पॅकेट मिळतं त्यातला इनो पण वापरू शकता. इनोमुळे आपल्या ह्या जिलेब्या संपेपर्यंत कुरकुरीत राहतात मस्त फुलतात. इनोमुळे जिलेब्या एकदम परफेक्ट होतात. इनोऐवजी तुम्ही 1/2 टीस्पून एवढा खाण्याचा सोडा पण घालू शकता. पण खाण्याच्या सोड्यापेक्षा इनोचा रिझल्ट हा
खूप चांगला असतो. त्यामुळे जिलेबी करताना नेहमी इनोच वापरा. इनोने जिलेब्या एकदम परफेक्ट अशा तयार होतात, एकदम बाहेरून आपण मार्केटमधनं विकत आणतो तशा. तर इथे एक मी पायपिंग बॅग ग्लासमध्ये घेतलेली आहे. तुम्ही हवं तर दुधाची पिशवी किंवा जिलेबीचा कपडा मिळतो तो, किंवा जिलेबीची बॉटल मिळते ती, जे असेल अवेलेबल ते तुम्ही वापरा. याच्यामध्ये मी हे सगळं बॅटर काढून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जेवढ्या जाड पाहिजेत त्या प्रमाणात ह्या पायपिंग बॅगला तुम्ही कट करून घ्या. तर मला अशा मीडियम साईजच्या जिलेब्या हव्या होत्या, तर त्या प्रमाणात मी इथं कट केलेलं आहे. आता ते तूप जे आपण गरम करत ठेवलेलं आहे, तर जिलेबी पाडताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि जिलेबी पाडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. अगोदर आधी तूप गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला ह्या जिलेब्या करायला घ्यायच्या आहेत. लहान मोठी साईज तुम्हाला जशा हव्यात तशा ह्या जिलेब्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम मी आता जिलेबी पाडताना मिडियम ठेवलेली आहे, म्हणजे थोडं जास्त तेल गरम पाहिजे. आणि जिलेबी पाडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि जेवढा स्लो गॅस फ्लेमवर तुम्ही ह्या तळाल ना तेवढ्या त्या क्रिस्पी होतील अजून. तर दोन्ही बाजूने अलटवून पलटवून मी ह्या जिलेबी मस्त अशा स्लो गॅस फ्लेमवर तळून घेतलेल्या आहेत. परफेक्ट अशा कुरकुरीत अशा इथं झालेल्या आहेत. आता मी ह्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या पाकामध्ये घालायच्या, गरम गरमच जिलेबी पाकामध्ये घालायची. आणि पाकामध्ये घालताना पाकसुद्धा आपल्याला हलका गरम पाहिजे, म्हणजे पाक थंड असता कामा नये. थोडासा हलका गरम असलेल्या पाकामध्ये ह्या लगेच जिलेब्या टाकायच्या आणि पाकामध्ये पण थोड्याशा यांना प्रेस करून घ्यायचं. हलक्या थोड्याशा पाकामध्ये ह्या प्रेस करायच्या झाराच्या साहाय्याने, म्हणजे काय होतं ह्या जिलेबींना मस्त असा पाक लागतो. हलकं दाबून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनटासाठी या पाकामध्ये जिलेब्या अशाच ठेवून द्यायच्या. मस्त जिलेबीने पाक पिला की नंतर मग या जिलेब्या पाकामधनं काढायच्या आहेत. तर काढल्यानंतर ह्या ठेवायच्या कुठे, तर आपल्याकडे एखादी पापड भाजण्याची वगैरे जाळी असते ना, तर तशी जाळी इथं वापरायची आहे आणि ती या पाकाच्या भांड्यावरतीच ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला या जिलेब्या ठेवायच्या. जेणेकरून काय होतं की जिलेबींमधलं जो एक्स्ट्राचा पाक आहे तो सगळा त्या भांड्यामध्ये खाली पडतो. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त एकदम परफेक्ट अगदी बाहेरून विकत आणतो तशा जिलेब्या इथं तयार झालेल्या आहेत. अगदी घरगुती आहेत, पण असं वाटतच नाही की ह्या घरात तयार केलेल्या आहेत अशा. माझ्या घरातल्यांना तर पटलंच नव्हतं. तर अशा प्रकारे मी या सगळ्या जिलेब्या करून घेतल्या. खूप मस्त झालेल्या, अगदी 1 कप मैद्यापासून 1 किलो जिलेबी झालेली, एकदम मस्त तुपातली होती, त्यामुळे त्याची फ्लेवर पण खूप छान आलेला. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करा. तुमच्या कशा झाल्या त्या कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. एक जिलेबी मी बाहेर ठेवली, एक मी स्वामींच्या चरणी ठेवली आणि आम्ही सगळ्यांनी ह्या जिलेब्या मस्त अशा एन्जॉय केल्या. तर माझी ही जिलेबीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.